मोपा विमानतळासाठी करण्यात आलेले आहे. हे कितपत योग्य आहे? पाणी सप्लाय हे 3 प्रकारचं असतं. अनट्रीटेड वॉटर, ट्रीटेड वॉटर फॉर इंडस्ट्रियल यूज आणि पिण्यायोग्य फिल्टर्ड वॉटर. पिण्यायोग्य फिल्टर्ड वॉटर सुद्धा 2 प्रकारचे असतात. आरो पद्धतीचं पाणी आणि बिन आरो पद्धतीचं पाणी. हिशोब जर केला, प्रत्येक मिनिटाला जर एक टाकी म्हणजे टँकर फुल भरत असेल तर त्याचा हिशोब 15 MLD होतो. 30 MLD प्रकल्प प्राचार्याने धारगड क्षेत्रात आणि तिथून इलेक्ट्रॉनिक सिटीसाठी पंपिंग करण्यासाठी व्यवस्था केली होती. पण अजून ती कार्यान्वित नाही. कार्यान्वित का नाही? कारण तिळारी कालव्यात पाणीच नाही आहे. ते धारगड ग्रामपंचायतीमध्ये तिथे तर कॅसिनो सिटी येते आणि साधारण माझ्या माहितीनुसार 90 की 92 लाख रुपये देऊन ती काडाच्या बाहेर काढण्याची व्यवस्था डेल्टा सिटीने केलेली आहे. जर डेल्टा सिटी करू शकते तर बाकीच्या लोकांना अडवणूक का होते? तिळारी इरिगेशन प्रोजेक्टचा जो डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन होतं ते आधीच मोडकळीस काढलेले आहे. पण काडा अथॉरिटी अजून का मोडकळीस टाकत नाही? किंबहुना जे काही बारीक सारीक जे पोट कालवे अजून निर्मिती चालू आहे पेडणे तालुक्यात आणि जे कोरडे आहेत ते का बंद होत नाही आहेत? मला माहित नाही. हा सावळा गोंधळ कशासाठी सरकार आणि जे स्थानिक नेतृत्व आहे ह्याच्यावरती का दुर्लक्ष करतात? अजिबात ह्याच्यावरती गोप्यस्फोट करायला पाहिजे. आणि त्यामुळेच सांगतो, पेडण्यात पाण्याची तुटवडा भरपूर भासणार आहे. कारण आज मी जरी सांगितलं 90 ते 1 लाखाची लोकसंख्या पेडणे तालुक्यात आहे, पुढच्या 5 वर्षांमध्ये 2027 सालपर्यंत तोच पॉप्युलेशन साधारणपणे 3 लाखात वाढ होणार आणि 2032 सालापर्यंत तोच पॉप्युलेशन 5 ते 8 लाख लोकसंख्या वाढणार आहे. आणि एवढी जर लोकसंख्या वाढणार आहे तर 30 किंवा 10 किंवा 5 MLD सप्लाय कोणाला पुरणार आहे? यासाठी तुम्ही त्याच्यासाठी वेगळी पावलं उचलणार का? वेगळी पावलं उचलणार. तुम्ही आंदोलनासाठी उभे राहणार आणि जे काही माझ्यातर्फे करण्यात शक्य होईल ते सगळे सहकार्य करण्यास मी तत्पर आहे. आंदोलन तुम्ही म्हणतात तसे आंदोलन भरपूर झाले पण काही अर्थ नाही सर. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करणार? नाही, याच्यावरती तुम्हाला डायरेक्ट प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायला पाहिजे. 200 MLDचा पाणी सप्लाय सोर्सचा कुठून पाणी येऊ शकतो, कसं पाणी सप्लाय करू शकतो आणि कुठे कुठे पाणी नेऊ शकतो, याची जी काय हे आहेत टेक्निकल जे डिफिकल्टीज आहेत ते जर काय करायला पाहिजे तर मी सहकार्य करण्यास भविष्यात तुम्हाला 200 पाणी MLD पाणी प्रकल्प पाहिजे. 200 पेडणे तालुक्यात आवश्यकता आहे 2032 साली. 2032 साली 200 MLD पाहिजे. आज नको, पण 2032 सालापर्यंत आम्ही जर झोपलो तर एक थेंब सुद्धा पाणी राहणार नाही. आता मोपाच्या विमानतळाचा प्रश्न धरूया. तुळसकर वाडीच्या पठारावरती रेसिडेन्शियल क्वार्टर्स बांधण्यात येत आहे. साधारणपणे 25,000 रेसिडेन्शियल क्वार्टर्स तिथे बांधून तयार होतील. कारण ऑफिसर कॅटेगरीचे जे लोक आहेत ते तिथे रहिवासी करायला भाग होणार. आता ते 25,000 लोकांची सांडपाणी जिरणार कुठे? आणि ते जर बरोबर भूमीत जिरायला पाहिजे तर जो चांगल्या मार्गाने तुळसकर वाडी शेमेच्या आडवान नानाचे पाण्याचे जे जलस्रोत आहेत ते सगळे दूषित होणार. They will all be contaminated by bacteria. त्याचबरोबर तुळ्यासारखी तळी आहे किंवा आपण मोपासारखी मोठ्या प्रमाणात असलेलं जलस्रोत आहे, याचा वापर करून आपण पेडण्याला पाणी पुरवू शकतो. मोपा खडशीचा परत धरण घालून महाराष्ट्राने अडवणूक केलेली आहे. आज तो एक मोठा प्रॉब्लेम आहे, प्रश्न आहे.
कळण्या नदीवरती सुद्धा धरण बांधून अडवण्यात आलेलं आहे. सगळीकडे जर आमच्या पाण्याचा स्रोत अडवत आहे तर गोवा सरकार काय करते? जे नेते मंडळी आहेत ते कमी त्यांनी पडले. का विचारपूस केली नाही, त्यांना का बैलपातच्या पाणी प्रवाह कमतरता आली आहे ही जाणीव कशी झाली नाही? कडशी मोपामध्ये पाणी प्रवाह कमी झालेला आहे, तो कसा जाणीव झाली नाही? आणि त्याचा जर तुम्ही जर म्हणतात की माझा पंच आहे, माझा सरपंच आहे आणि माझा सरकार आहे, तर ही लिंक कुठे अडकली? बरोबर. जर पंच सदस्य जर तक्रार करत नाही, सरपंच जर तक्रार करत नाही, तर बाबू गप्पा बसणारच ना. पुढच्या 10 वर्षात त्यात 8 ते 10 लाख म्हणजे 5 ते 8 लाखाची आणि भर पडणार. म्हणजे ह्या 8 लाख लोकसंख्येला साधारणपणे 200 लिटर प्रत्येक माणूस दर इसमी जर गृहीत धरलं पाणी सप्लायची आवश्यकता आहे, तर आम्हाला 200 MLD पाणी सप्लाय पाहिजे. आज मला सांगा, तुये इंडस्ट्रियल इस्टेट का कार्यान्वित नाही आहे, का झोपलेली आहे? कारण तिथे पाणीच नाही आहे. त्याचबरोबर पाईपलाईन आणि टाक्या पाईपलाईन clear आणि होणार. टाक्या उसपणे इज अ निग्लिजिबल अमाऊंट. इट इज अ व्हेरी सिम्पल थिंग. पण मेन म्हणजे स्रोतच नाहीये. पाणी जर सप्लायच होत नाहीये, तिळारीच्या कनालमध्ये पाणीच नाहीये, तर कुठून तुम्ही पाण्याचं म्हणजे हे सगळं तुम्ही कोणासाठी सांगताय? सरकारने करायला पाहिजे सरकारने असं? करायला पाहिजे. आणि का जे कोण आज लोकप्रतिनिधीने? नवीन आता पुढच्या 2 दिवसात जो नवीन लोकप्रतिनिधित्व निवडून येणार आहे, त्याच्यावरती जबाबदारी आहे. तर मग हा याच्यामध्ये सरकारची म्हणजे कमी आहे, सरकार कमी पडतं असं सरकार वाटत कमी नाही? पडतोच आहे ना. सरकार कमी सरकार पडतो की स्थानिक म्हणजे लोकप्रतिनिधी? म्हणजे स्थानिक पंच सदस्य कमी पडत आहे, सरपंच कमी पडत आहे, नाही, आमदार कमी पडतो आमदार का? कमी पडत आहे. आमदार जो गेल्या टाइमला सभापती होता आणि मग फॉरेस्ट मिनिस्टर होता आणि त्यानंतर डेप्युटी CM पर्यंत मजल मारली, त्यांच्याने हा लक्षात घेऊन हा प्रश्न का सोडवला नाही? पाण्याचा स्रोतच पेडण्याचा बुडालेला आहे. पाणी आहे कुठे आणि पाणी कुठून शोधणार? हा जो प्रश्न जर जिथपर्यंत विल्हेवाट लावत नाही त्यापर्यंत हा प्रश्न ऐरणीवरती येणारच. आणि त्याच्यावरती जो आज भविष्यात कोण जो लोकप्रतिनिधी येईल त्यांनी एमर्जन्सी वॉर सिच्युएशन घेऊन त्याच्यावरती दखल घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर हा प्रश्न सोडवायला प्रयत्न करायला पाहिजे.